संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला घरी यायचं, देवासमोर हातपाय तोंड धुवून बसायचं, दिवा लावायचा, शुभंकरोती म्हणायची. शुभंकरोती कल्याणं आरोग्यं धनसंपदां शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोस्तुते. दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनः दीपो हरति पापानि संध्या दीप नमोस्तुते. शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपदां शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोस्तुते. दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनः दीपो हरति पापानि संध्या दीप नमोस्तुते. शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति नमोस्तुते. दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनः दीपो हरति पापानि सन्नादी. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुति वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबली प्राणदाता सकला ऊठवी बड़े सौख्यकारी दुखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरी रूपा सुंदरा जगदांतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नि काळरुद्राग्नि देखता कापती भये ब्रह्मांडे माइली नेणो आवळे दंतपंगती नेत्राग्नि चालिल्या ज्वाळा भ्रुकटी त्राहटल्या बळे पुच्छते मुरलिले माथा किरीटी कुंडले वरी सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटीचा कोटी उड्डाणे झेपावे उत्तरे कडे मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुळणा कोठे मेरु मांदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके तयासी तुळणा कैसी ब्रह्मांडी पाहतानसे आरक्त देखिले डोळा
ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा, धनधान्य पशु वृद्धि पुत्र पौत्र समग्रही, पावती रूप विद्यादि स्तोत्र पाठे करोनिया, भूत प्रेत समन्दादि रोग व्याधि समस्त ही, नासति टूटति चिंता आनंदे भीमदर्शने, हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी, दृढ़ देहो निसंदेहो संख्या चंद्र कला गुणे, रामदासी अग्रगण्यु कपिकुलासी मंडणु, राम रूपी अंतरात्मा दर्शने दोष नासति। इति श्री रामदास कृतम् संकट निरसनम मारुति स्तोत्रम संपूर्णम। आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कपडे घालून देवाला नमस्कार करावा, श्री गणेशाचं स्तोत्र म्हणावं, प्रणम्य शिरसा देवं गौरी पुत्रं विनायकं, भक्तावास स्मरे नित्यं आयुः कामार्थ सिद्धये, प्रणम्य शिरसा देवं गौरी पुत्रं विनायकं, भक्तावास स्मरे नित्यं आयुः कामार्थ सिद्धये। सर्व जगाचं पालन करणाऱ्या श्री गणेशाबद्दल चिंतन करू, त्याचबरोबर आम्ही कोणाचं वाईट चिंतू नये, आमच्या कार्यात आमच्या विद्याभ्यासात आम्हाला यश मिळावं म्हणून त्या गणेशाची पुन्हा पुन्हा प्रार्थना करा। गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमु पंथ आनंत या राघवाचा, मना सज्जना भक्ति पंथे ची जावे, तरी श्री हरि पाविजेतो स्वभावे, जनी निंद्यते सर्व सोडो निद्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडू न येतो, जनी तो चितो मानवी धन्य होतो, मनावासना दुष्ट कामान ये रे, मना सर्वथा पाप बुद्धि न कोरे, मना धर्मता नीति सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो, मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्वलोकांसिरे नीव वावे, देहत्यागिता कीर्ति मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वाझिजावे, परी अंतरी सज्जना नीव वावे, सदा सर्वदा प्रीतिरामी धरावी, सुखाची स्वये सांडी जीवी करावी, देहे दुःख हे सुख मानित जावे, विवेके सदा सस्वरूपी भरावे, जगी सर्वसुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे, मना त्वाचिरे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले,
मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वई बुडाले। म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी। जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळ मुखी निमाला। महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एकते जन्मले आणि मेले। मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तो ही पुढे जात आहे। पुरे ना जनी लोभरे क्षोभ होतो, म्हणोनी जनी मागुता जन्म येतो। मनी मानव व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होऊन जाते। घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे। मना राघवे वीण आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तूरे। जया वर्णिती वेद शास्त्रे पुराणे, जया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणे। मना वासना चूकवी येर झारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा। मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी। मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे। महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा। न बोले मना राघवे वीण काही, जनी वा उगे बोलता सौख्य नाही। घडी ने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो। मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैसा। सुखाची घडी लोटता दुःख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे। देहे रक्षणा कारणे यत्न झाला, परी शेवटी काळ घेऊन गेला। करी रे मना भक्तिया राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची। समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे। जयाची लिळा वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती। सढे ज्ञान वैराग्य सामर्थ्य अंगी, म्हणे दास विश्वासता मुक्ति भोगी। जय जय रघुवीर समर्थ। आता विश्वात्मके देवे, येणे वाक्यज्ञे तोषावे। तोषो निमज द्यावे पसाय दान हे। जे फळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो। जीवा
शत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तू भूता चला कल्प तरुंचे आरव चेतना चिंतामणींचे गाव बोलते जे अर्णव पियुषा सुखी पूर्ण हो नीति ही लोकी भजी जो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथो पजीवी विशेषी लोकी दृष्टा नंतर आपला विद्याभास करून भोजनास सुरुवात करावी. पण भोजनास सुरुवात करण्याच्या आधी ताटाभोवती पाण्याचं प्रोक्षण करावं आणि चित्रावती घालावी. ही चित्रावती आणि प्रोक्षण का करावं याला सुद्धा वैज्ञानिक कारण आहे. पूर्वीच्या काळी जमिनी शेणानं सारवलेल्या असायच्या, त्यामुळे किडा मुंगी ताटापर्यंत यायचे. ते येऊ नयेत म्हणून हे पाण्याचं प्रोक्षण करायचं. आणि त्यातूनही किडामुंगी जर पुढे आले तर त्यांना ताटाच्या बाहेरच अन्न मिळावं म्हणून चित्रावती घालायची. भोजनाच्या आधी कोणता श्लोक म्हणायचा माहिती आहे? म्हणाबर मग सगळे. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे सहज हवन होते नाम घेता फुकाचे जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नोहे जाणी दे यज्ञ कर्म. वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे सहज हवन होते नाम घेता फुकाते जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म अन्न हे पूर्ण ब्रह्मच मानलं गेलेलं आहे. अन्न ताटात टाकू नये. अन्न मिळते ती देवाचीच कृपा आहे, तेव्हा त्यामध्ये गर्व करायची गरज नाही हे कायम लक्षात ठेवावे असं मोठ्या लोकांचं सांगणं आहे. जेवण झाल्यानंतर हात स्वच्छ धुवावे, चूळ भरावी आणि दात साफ करावे. रोज रामरक्षा म्हटल्यानं माणसाला दीर्घायुष्य प्राप्त होतं, आरोग्य मिळतं, विद्या विजय प्राप्त होतो आणि घरात समृद्धी येते. चला आता मग आपण रामरक्षा म्हणूया. श्री गणेशाय नमः. अस्य श्री राम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुध कौशिक ऋषिः श्री सीता रामचंद्रो देवता अनुष्टुप छंदः सीता शक्तिः श्रीमत् हनुमान कीलकम् श्री रामचंद्र प्रीत्यर्थे राम रक्षा स्तोत्र जपे विनियोगः.
अथ ध्यानम् ध्यायेत् आजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदल स्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिल लोचनं नीरलाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुर्जटा मंडनम रामचंद्रम इति ध्यानम चरितम रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम एकैकमक्षरम पुंसाम महापातकनाशनम ध्यात्वा नीलोत्पलच्छामं रामं राजीवलोचनम जानकी लक्ष्मणोपेतम जटा मुकुटमंडितम् सासितूण धनुर्बाण पाणिम् नक्तं चरांतकम् स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुम् राम रक्षां पठेत् प्राज्ञ पापघ्निं सर्वकामदां शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्र प्रियश्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधि पातु कंठं भरतवन्दितः स्कंधौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्न्यजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशकटिं पातु शक्तिनी हनुमत्प्रभु ऊरुरघुत्तम पातु रक्षकुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जंघे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपु एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् सचिरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलौ व्योम चारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति राम भद्रेति रामचंद्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर् भुक्तिं मुक्तिं च विन्दति जगज्जेत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदम् यो राम कवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामकल्पवृक्षाणां विराम सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामश्रीमान्सनः प्रभु तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथश्चैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेत्तां नो रघुत्तमौ आत्मसज्जधनुषा विसुस्पृशा वक्षया शुगनिषङ्गसञ्जिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम्
सन्नद्ध कवची खड्गी चाप बाण धरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकम् रामः पातु स लक्ष्मण रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बलि काकुत्स्थ पुरुष पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराण पुरुषोत्तमः जानकी वल्लभ श्रीमान् अप्रमेय पराक्रमः इत्येतानि जपेन्नित्यं मद्भक्त श्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं संप्राप्नोति न संशयः रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्ये नते संसारिणो नरः रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रं प्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्रचरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्रचरणौ शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथम् कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वा नर्यूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं भर्जनं भवबीजानां अर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनम् रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहिता निशाचरचमु रामाय तस्मै नमः रामान्नास्ति परायणं परतरं रामः सदास्योऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं श्रीराम नाम वरानने इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं कल्याणानां निधानं कलिमलमथनं पावनं पावनानां पाथेयं मुमुक्षो सपदि परपदप्राप्तये प्रस्थितस्य विश्रामस्थानमेकं कविवर्वचसां जीवनं सज्जनानां
बीजं धर्मद्रुमस्य प्रभवतु भवतां भूतये रामनाम।